नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी बोटनेकचा ब्लाऊज स्टिच करते। तर मी डिझाईनचा गळा मापे कशा पद्धतीने टाकायचे आणि ती कशी कटिंग करून स्टिचिंग कशी करायची ती मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते। तर मी पूर्ण उंचीमध्ये 1 इंच मिळवून पूर्ण उंची काढलेली आहे अशा पद्धतीने। आणि जेव्हा आपण शोल्डर घेतो ते पूर्ण शोल्डरचं अर्धा शोल्डर घ्यायचं। 13चा शोल्डर आहे तर त्याच्या हाफ करून मी 6.5चा शोल्डर घेतलं आहे। इथे मला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे। हा अर्धा इंच शोल्डर उतार दिला की इथे 3 इंचावरती मी मार्किंग करते आहे आणि हा शोल्डर उतार आहे हा आपण आखून घेऊ। या शोल्डर उताराच्या खाली आपण छातीचा 6वा भाग करून आपलं जेवढं माप येतं प्लस 1 इंच करायचं आणि मग आपण मुंडा कटिंग करून घ्यायचा त्या मापावरती। अशा पद्धतीने मी हा मुंडा काढलेला आहे। तर आपण आज डिझाईनचा गळा बघणार आहोत। तर वरच्या साईडने देखील मी 3.5 इंचावरती मार्किंग करते, म्हणजे आपला अर्धा इंच स्टिचिंगमध्ये जाईल आणि 3 इंच गळा येईल। इकडनं देखील 3 इंचावरती मार्किंग करते आहे। इथे आपण अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग करून घ्यायची। इथे आपण 1 इंच इतकं माप ठेवू। 1 इंचावरती आपण 3 इंच मार्किंग करू। खाली क्लायंटचा गळा आपला 10 इंचाचा आहे तर 10 इंचावरती आपण मार्किंग करू। अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल तर 10 इंच इथे येतं अशा पद्धतीने। इथे देखील आपण 3 इंचावरती मार्किंग करू। हा बॉक्स पूर्ण एकसारखाच येतो, फक्त इथे बोटनेकसाठी आपल्याला जागा ठेवावी लागते अशा पद्धतीने। आणि आता आपल्याला आकार द्यायचा आहे बोटनेकचा। तर हा बोटनेकचा आकार माझा अशा पद्धतीने येणार आहे। अशा पद्धतीने हा बोटनेकचा आकार येणार आहे। तर मी कॅनव्हास कटिंग केलेलं आहे अशा एवढ्या मापाचं तुम्ही बघू शकता। इथे खालच्या साईडने अर्धा इंच, वरच्या साईडने अर्धा इंच स्टिचिंगसाठी आपल्याला लागणार आहे। तर मी अशा पद्धतीने हा कॅनव्हास कटिंग केलेला आहे। तर तो कॅनव्हास माझा कमी जास्त 4 इंचापर्यंत जातोय। 3 इंच आपल्याला इथे स्टिचिंगसाठी आपला गळा 3 इंचावरती आहे। तर मी अशा पद्धतीने मार्किंग करते आहे। ही मार्किंग मी डार्क करते म्हणजे तुम्हाला देखील दिसेल। आणि इथे हा जो गळ्याचा आकार काढलेला आहे तसा गळ्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे। अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता। मी कॅनव्हास आणि इथे कॅनव्हास कटिंग नाही केलेली मी, तिथे डायरेक्ट गळा स्टिच करून पलटी मारून घेऊ आपण। अशा पद्धतीने मी गळा कटिंग करत असते। तर आपण हा गळा कटिंग करून घेऊ। इथे देखील साईडची फक्त मार्जिंगच शिल्लक ठेवून आपण गळा कटिंग करून घ्यायचा। अशा पद्धतीने ही गळ्याची डिझाईन माझी तयार होते। तर आपण कॅनव्हास कटिंग केलेलं आहे। आता इथून पुढे आपण स्टिचिंग कशा पद्धतीने करतो ते बघू।